आता मी पडायचं असं पाणी येईल आमच्याकडे सवयी बघा गावात कसं पाणी येतं. पकड पकड पकड. आर्या चकुला नारळ म्हणून सोडान पकडले. चकुले कलतुलीची सोय झाली, बटनाची सोय झाली. आता कोंबड्या यायचं बाकी राहिलं. भारी होते ना. हा कडक पाणी. चप्पल घालून इल शँडल. आमच्याकडे इतकं पाणी घरापर्यंत पाणी गेलो गेलो धर. जेव्हा लाल बघ. पानी ज्यादा ही आ रहा है इधर देखो पानी का घो. चिखल दोन्हीची सोय झाली. तारे असतील तर तारे. बघ